Good morning student. Today we learn about the supply, then introduction about the supply, then the law of supply and exception to the law of supply. These two part we learn in this lecture. So we start with first introduction. So first is introduction. The supply refers to the quantities that a seller is willing and able to sell at a different price during the given period of time. Supply is related to price and time. Generally, supply will be more when the price goes up and vice versa. Supply and stock are two different concepts. Stock refers to the total quantity of the commodity that can be supplied, while the supply refers to the actual quantity that is offered for sale. Stock is the basis of supply. म्हणजेच सप्लाय म्हणजेच काय तर ठराविक वेळेमध्ये जो काही सेलर हा त्या प्रोडक्टची क्वांटिटी किंवा क्वांटिटी जी असेल ती किती प्रमाणात सेल करू शकतो किंवा तो किती प्रमाणात सेल करायला कॅपेबल आहे त्यालाच आपण सप्लाय असं म्हटलं जातं. म्हणजेच एखादा सेलर पर्टिक्युलर टाईममध्ये किती प्रमाणात एखादी वस्तू जी आहे तो ती सेल करू शकतो, म्हणजे तो कॅपेबल आहे त्याच्यासाठी किंवा कॅपेबल आहे किंवा विलिंगनेस आहे त्याच्याकडे त्या वस्तूची तेवढ्या प्रमाणात क्वांटिटी तो सेल करू शकतो, त्यालाच आपण सप्लाय असं म्हटलं जातं. सप्लाय हा पूर्णपणे आपल्याला प्राईज आणि टाईम या दोन गोष्टीवरती रिलेटेड दिसतो. त्याचबरोबर ज्यावेळी प्राईज आपल्याला हाय झालेली दिसते तेव्हा आपल्याला सप्लाय देखील वाढलेला दिसतो आणि प्राईज ही कमी झालेली दिसते तेव्हा आपल्याला सप्लाय हा देखील कमी झालेला दिसतो. तर सप्लाय आणि स्टॉक हे दोन्ही आपल्याला डिफरंट कॉन्सेप्ट आहेत. म्हणजे सप्लाय म्हणजे स्टॉक असं नाही, तर सप्लाय आणि स्टॉक या दोन्हीपणे वेगवेगळ्या कॉन्सेप्ट आहेत. स्टॉक म्हणजेच काय तर टोटल क्वांटिटी एखाद्या गोष्टीची पूर्णपणे प्रोड्यूस झाल्याच्यानंतर टोटल क्वांटिटी किती प्रमाणात प्रोड्यूस झाली किंवा ती टोटल क्वांटिटी जी काही आपल्याकडे आहे एखाद्या प्रोडक्टची त्यालाच आपण स्टॉक असं म्हटलं जातं. तर सप्लाय म्हणजेच काय, एखाद्या रिटेलरकडे किंवा एखाद्या सेलर आहे त्याला किती प्रमाणात आपण प्रोडक्ट देणं गरजेचं आहे किंवा तो किती प्रमाणात रेफर करतो की आपल्याला एवढ्या प्रमाणात क्वांटिटी आपण सेल करू शकतो त्यालाच आपण सप्लाय असं म्हटलं जातं. म्हणजेच थोडक्यात स्टॉक म्हणजेच काय, आपण आपल्याकडे टोटल अवेलेबल असलेले प्रोडक्ट आणि अवेलेबल असलेल्या प्रोडक्टचा स्टॉक म्हणजे स्टॉक म्हटलं जातं. आणि सप्लाय म्हणजेच काय तर आपण किती प्रमाणात त्या स्टॉकमधील प्रोडक्टमधील किती प्रमाणात आपण किती क्वांटिटी हे आपण सेल करू शकतो त्यालाच आपण सप्लाय असं म्हटलं जातं किंवा सेलसाठी ऑफर केलं जातं त्यालाच आपण सप्लाय असं म्हटलं जातं. स्टॉक हा सप्लायचा बेस असतो. म्हणजे सप्लाय हा स्टॉकवरती डिपेंड असतो. म्हणजे जर आपल्याकडे स्टॉक नसेल तर आपल्याला सप्लाय करू शकत नाही, त्यामुळे स्टॉक हा सप्लायचा बेस आहे. Like a demand schedule, a supply schedule show a various quantities of commodities offered for sales at a different price. It shows a direct relationship between a quantity and price. On the basis of a supply schedule, the supply curve can be drawn. Both are explained as follows. म्हणजेच आपण डिमांड फंक्शनमध्ये ते बघितलं की डिमांड शेड्यूल कशा पद्धतीने ड्रॉ केलं जातं, नंतर डिमांड कर्व कशा पद्धतीने ड्रॉ केला जातो हे आपण किंवा डिमांड शेड्यूल कशा पद्धतीने तयार केलं जातं ते आपण पाहिलं. त्याचप्रमाणे आपल्याला या ठिकाणी सप्लाय शेड्यूल देखील तयार करता येतं. त्याच्या माध्यमातून आपण आपल्याला किती प्रमाणात एखाद्या प्रोडक्टचं क्वांटिटी आपण सेलसाठी ऑफर करू शकतो डिफरंट प्राईज लेवलला किंवा ऑफर केल्या जातात डिफरंट प्राईजला हे आपण आयडेंटिफाय करू शकतो. तर सप्लाय शेड्यूलच्या माध्यमातून आपण क्वांटिटी आणि प्राईज यांच्यामध्ये कशा पद्धतीने डायरेक्ट रिलेशनशिप आहे आपण हे दाखवू शकतो. त्याचबरोबर सप्लाय शेड्यूलच्या माध्यमातून आपण सप्लाय कर देखील ड्रॉ करू शकतो. तर आपल्याला या ठिकाणी सप्लाय शेड्यूल आणि सप्लाय कर हे दोन्ही आपल्याला या ठिकाणी दिलेले आहेत. म्हणजेच या ठिकाणी आपल्याला एक टेबल दिलं आहे त्याच्या माध्यमातून आपल्याला सप्लाय शेड्यूल आपण तयार करू शकतो. म्हणजे आपल्याला तयार झालेलं सप्लाय शेड्यूल आपल्याला थोडक्यात इथे दिलेलं आहे टेबलच्या स्वरूपात. त्यामध्ये आपल्याला पहिल्या कॉलममध्ये प्राईस पर लिटर दिलेली आहे आणि क्वांटिटी सप्लाय दिलेली आहे. म्हणजेच जेव्हा प्राईस ₹1 असते तेव्हा 2 क्वांटिटी या सप्लाय केल्या जातात. जेव्हा त्या प्रोडक्टची प्राईस ही 1 वरून 2 पर्यंत जाते तेव्हा त्याचा सप्लाय हा 4 क्वांटिटीवरती केलं, म्हणजे त्या प्रोडक्टची क्वांटिटी 4 पर्यंत सप्लाय केली जाते. अशा पद्धतीने जेव्हा प्राईस ही 3 पर्यंत जाते तेव्हा त्याची सप्लाय हा 6 युनिटपर्यंत जातो. ₹4 प्राईस झाल्याच्यानंतर त्याचा सप्लाय हा 8 युनिटपर्यंत जातो. ₹5 प्राईस झाल्याच्यानंतर सप्लाय हा आपल्याला 10 युनिटपर्यंत गेलेला दिसतो. अशा पद्धतीने ज्याप्रमाणे प्राईस आपल्याला वाढलेली दिसते त्याप्रमाणे आपल्याला सप्लाय देखील वाढलेला दिसतो. त्याचबरोबर प्राईस जशी कमी होते त्याच पद्धतीने आपल्याला सप्लाय देखील त्या गोष्टीचा कमी होताना दिसून येतो. अशा पद्धतीने आपण सप्लाय शेड्यूल ड्रॉ करू शकतो. त्याचबरोबर आपल्याला त्या सप्लाय शेड्यूलच्या माध्यमातून आपण सप्लाय कर देखील ड्रॉ करू शकतो. आपल्याला खाली सप्लाय करचा डायग्राम दिलेली आहे त्याच्या माध्यमातून आपण आयडेंटिफाय बघूया. आता त्याच्यानंतर वाय ॲक्सिसवर आपल्याला प्राईस दिलेली आहे. म्हणजे की त्या प्रोडक्टची प्राईस आपल्याला वाय ॲक्सिसवरती ड्रॉ केलेली आहे आणि एक्स ॲक्सिसवरती किती प्रमाणात क्वांटिटी या सप्लाय केल्या जातात.
क्वांटिटीचं सप्लाय आपल्याला एक्स ॲक्सिसवरती दिलं आहे. त्या माध्यमातून आपण आता कर जाणून घेऊया. तर आपल्याला मध्ये आपल्याला ड्रॉ केलेली लाईन दिसते एस ही लाईन आपल्याला सप्लाय कर आपल्याला दिसून येतो. म्हणजे जेव्हा प्राईज ही कमी होती तेव्हा आपल्याला सप्लाय देखील त्या गोष्टीचा कमी असलेला दिसतो. परंतु जेव्हा जसजशी वाय ॲक्सिसवरती प्राईज वरती वाढत गेली त्याप्रमाणे आपल्याला त्या गोष्टीचा सप्लाय देखील पुढे वाढत जाताना दिसला. अशा पद्धतीने सप्लाय कर हा ड्रॉ केला जातो. म्हणजेच वरच्या टेबलनुसार जर आपण बघितलं तर एक्स ॲक्सिसवरती प्राईज 1 असताना आपल्याला डिमांड 2 वरती दिसते, सप्लाय 2 वरती दिसतो. प्राईस त्याची नंतर हळूहळू वरती गेली 4 रुपयेपर्यंत गेली तर आपल्याला त्याची सप्लाय हा 8 युनिटवरती. अशा पद्धतीने आपल्याला सप्लाय कर हा वरती जाताना दिसतो. म्हणजेच जसजशी प्राईस वाढत गेली तशी आपल्याला सप्लाय देखील त्या गोष्टीचा वस्तूचा वाढत जाताना दिसतो. The supply curve slope upward indicating the direct relationship between price and quantity supplied. म्हणजे सप्लाय कर हा आपल्याला लेफ्ट टू राईट आपल्याला अपवर्ड जाताना दिसतो. त्याच्या माध्यमातून आपण तो आपल्याला इंडिकेट करत असतो की आपल्याला डायरेक्ट रिलेशनशिप प्राईस आणि क्वांटिटी सप्लायड यांच्यामध्ये कशा पद्धतीने डायरेक्ट रिलेशनशिप आहे हे आपल्याला दाखवून देतो. म्हणजे जसजशी प्राईस वाढत जाते तसं आपल्याला सप्लाय देखील वाढत जाताना दिसतो. नेक्स्ट इज द लॉ ऑफ सप्लाय. Other thing being equal and price of the commodity rise, its supply is extended, and as the price falls, its supply is contracts. When the price goes up, profit earned by the producers increase, and hence they are willing to supply more. The above supply schedule and the supply curve indicate that the positive relationship between price and म्हणजेच आपल्याला या ठिकाणी लॉ ऑफ सप्लायचा लॉ दिलेला आहे. त्यामध्ये असं सांगितलेलं आहे की जेव्हा इतर फॅक्टर जेव्हा इक्वल असतात तेव्हा आणि प्रोडक्टची प्राईस ही आपल्याला वाढत गेलेली दिसते तेव्हा आपल्याला प्रोडक्टचा सप्लाय देखील वरती एक्सटेंड झालेला दिसतो. म्हणजे प्रोडक्टचा सप्लाय देखील आपल्याला वाढलेला दिसतो. आणि इतर फॅक्टर्स कंटिन्यू म्हणजे इतर जे काही सप्लायवरती इफेक्ट करणाऱ्या गोष्टी असतात त्या इक्वल असताना जर प्रोडक्टची प्राईस कमी झाली तर आपल्याला सप्लाय देखील त्या गोष्टीचा कमी होताना दिसतो. अशा पद्धतीचा सप्लायचा लॉ आपल्याला दिलेला आहे. म्हणजेच जेव्हा एखाद्या गोष्टीची प्राईस ही वरती गेलेली असते तेव्हा प्रोड्युसर हा जास्तीत जास्त प्रॉफिट अर्न करायच्या मागे असतो. म्हणजे ज्यावेळी प्रोडक्टची एखाद्या प्राईस ही जास्त झालेली असते म्हणजे वाढलेली असते तेव्हा प्रोड्युसरला त्याच्या मोठ्या प्रमाणात प्रॉफिट होत असतो. मग अशा प्रकारचा प्रॉफिट अर्न करण्यासाठी ते आपल्याकडून होणारा प्रोडक्टचा सप्लाय देखील वाढवतात. आणि एखाद्या प्रोडक्टची प्राईस ही कमी झाल्याच्या नंतर प्रोड्युसरला होणारा प्रॉफिट हा कमी होतो. त्याच्यामुळे प्रोड्युसर हा त्या गोष्टीचा सप्लाय कमी करतो कारण त्याच्यावर होणारं प्रॉफिट हे कमी होत असतो. जर मार्केटमध्ये सप्लाय कमी झालं तर ॲटोमॅटिकली त्या प्रोडक्टची डिमांड ही वाढत जाते कारण सप्लाय कमी झालेली आहे, डिमांड वाढली की त्याची प्राईस देखील आपल्याला वाढताना दिसते. अशा पद्धतीने शॉर्टेज करून देखील काही प्रोड्युसर हे आपल्याला प्रॉफिट अर्न करण्यात दिसून येतात. त्याचबरोबर आपल्याला वरती दिलेलं सप्लाय शेड्यूलच्या माध्यमातून असेल किंवा सप्लाय करच्या माध्यमातून आपल्याला असं इंडिकेट होतं की सप्लाय आणि प्राईस यांच्यामधले आपल्याला पॉझिटिव्ह रिलेशनशिप दिसून येतं. म्हणजे जसजशी प्राईस आपल्याला वाढलेली दिसते तसतसं सप्लाय देखील आपल्याला वाढलेला दिसून येतो. Next is exceptions to law of supply. There are some exceptional cases where when the price rise, supply tend to decrease and vice versa. These exceptional cases are given below. म्हणजेच आपल्याला सप्लाय ज्याप्रमाणे लॉ ऑफ डिमांडला काही एक्सेप्शन्स होते त्याचप्रमाणे आपल्याला या ठिकाणी लॉ ऑफ सप्लायला देखील काही एक्सेप्शन आपल्याला आढळून येतात. म्हणजेच जेव्हा प्राईस ही वाढते तेव्हा आपल्याला सप्लाय हा कमी होताना दिसतो, परंतु त्याचबरोबर आपल्याला प्राईस कमी होताना सप्लाय देखील वाढताना दिसतो. अशा प्रकारचे काही एक्सेप्शनल केसेस आपल्याला दिले आहेत ते आपल्याला पुढे पाहणार आहोत. फर्स्ट इज लेबर सप्लाय. In the case of labor, as the wages rate in the industry rise, the supply of labor, number of the hours of worker would rise up to the point. Hence, the supply curve will be slope upward up to the point. But beyond that point, with a future rise in the wages rate, the supply curve of the labor may slope backward as shown in the figure 2.6. This is because the worker may prefer more leisure to the work after the receiving the certain fixed amount of income in the form of wages. म्हणजेच या ठिकाणी आपल्याला पहिलं एक्सेप्शन दिलेलं आहे लॉ ऑफ सप्लायला, ते म्हणजे लेबर सप्लाय म्हणजेच काय तर प्रत्येक ऑर्गनायझेशनमध्ये वर्करने दिलेल्या कामासाठी दिलेला वेळ, त्या ऑर्गनायझेशनमध्ये दिलेला वेळ, त्यालाच आपण लेबर सप्लाय असं म्हटलं जातं. जर एखाद्या इंडस्ट्रीने किंवा एखाद्या ऑर्गनायझेशनने जर
त्या वर्करचा वेजेसच्या रेटमध्ये वाढ केली तर आपल्याला अशा त्या लेबरच्या कामाच्या वेळेमध्ये देखील वाढ केलेली दिसून येते. परंतु हे सर्टन लेवलपर्यंत एक ठराविक पॉईंटपर्यंत आपल्याला झालेलं दिसून येते. परंतु त्या पॉईंटच्या पुढे जर एखाद्या कंपनीने वेजेसचे रेट जर वाढवले तर आपल्याला तो जो सप्लायचा कर्व आहे तो आपल्याला बॅकवर्ड फिरलेला दिसतो, म्हणजेच तो आपल्याला रिटर्न फिरलेला दिसतो. कारण काय तर अशा वेळेला एम्प्लॉईला एक्सपेक्टेशन असतात की आपल्याला आपण ठराविक वेळेपर्यंत काम केल्याच्या नंतर आपल्याला विश्रांतीची गरज आहे. त्याच्यामुळे त्याला योग्य प्रमाणात जर त्याला इन्कम जर मिळत असेल त्याच्या वेजेसच्या माध्यमातून असेल किंवा त्याला मिळणाऱ्या सॅलरीच्या माध्यमातून त्याला फिक्स अमाऊंट इन्कम जर त्याला मिळत असेल योग्य, तर तो कामामध्ये टंगळमंगळ करणे किंवा त्याला एक्सपेक्टेशन असतात की आपल्याला थोडी कामामध्ये विश्रांती मिळाली पाहिजे. अशा पद्धतीने जर एका सर्टन पॉईंटच्या नंतर जर कस्टमरला आपण एम्प्लॉईला जर वेजेसमध्ये वाढ केली किंवा सॅलरीमध्ये वाढ केली तर आपल्याला जो लेबरच्या सप्लायमध्ये होणारा सप्लाय करमध्ये होणारा बदल हा आपल्याला बॅकवर्ड फिरलेला दिसतो. आपल्याला तो इमेजच्या माध्यमातून खाली दिलेला इमेज आहे 2.6 त्याच्या माध्यमातून आपल्याला तो ड्रॉ करून दाखवलेला आहे. It can be seen in figure 2.6 that the supply of labor rise with the every rise in the wages rate up to the OW, but there further as the wages rate rise from OW to OW2, the supply of the labor phase from the OM hours to ON2 hours. Thus, the get a backward slope supply curve of labor, it is called as exceptional supply curve. म्हणजेच आपल्याला वरती दिलेल्या इमेजमध्ये बघा, आपल्याला जेव्हा लेबरचा हार हे आपल्याला वाय ॲक्सिसवरती लेबर रेट वेजेस रेट दिलेला आहे आणि एक्स ॲक्सिसवरती वेजेस वर्कर हार दिलेला आहे, म्हणजेच कामाचे तास दिलेले आहेत. जेव्हा लेबरच्या वेजेसमध्ये वेजेस हे OW पर्यंत होतं तेव्हा वर्किंग हार हे आपल्याला OM पर्यंत दिसतात. परंतु तो जेव्हा त्यामध्ये वाढ होऊन जेव्हा वर्करच्या रेटमध्ये वेजेसच्या रेटमध्ये वाढ झाली आणि OW2पर्यंत जेव्हा वाढ झाली तेव्हा आपल्याला सप्लाय वर्करचा होणारा सप्लाय हा आपल्याला O2 N2 पर्यंत आपल्याला कमी झालेला दिसतो. म्हणजे अशा पद्धतीने आपल्याला जेव्हा वेजेसच्या वाढ झाली तेव्हा आपल्याला तो कमी सप्लायमध्ये कमी होताना दिसतो. अशा प्रकारचा जो बॅकवर्ड स्लोप तयार झालेला असतो त्यालाच एक्सेप्शनल सप्लाय कर्व असं म्हटलं जातं. Next is saving supply of capital. Normally when the rate of interest rise, the amount of saving will rise, but the saving of some people may fall with the rise of rate of interest and rise with the fall in rate of interest. This is usually the case with those persons who are interested in the fixed income in the form of interest. In this case also the supply curve of the capital will slope backward like a backward sloping supply curve of labor as shown in figure 2.6. म्हणजेच आपल्याला नेक्स्ट एक्सेप्शनल केस दिलेली आहे ते म्हणजे सेविंग किंवा सप्लाय ऑफ कॅपिटल. म्हणजे नॉर्मली आपल्याला असं दिसून येतं की रेट ऑफ इंटरेस्टमध्ये वाढ झाल्याच्या नंतर आपल्याला सेविंगमध्ये देखील वाढ होताना दिसते. परंतु काही लोकांच्या सेविंगमध्ये आपल्याला उलटं दिसून येतं की रेट ऑफ इंटरेस्ट वाढला की त्याच्यामध्ये आपल्याला त्यांच्या सेविंगमध्ये घट झालेली दिसून येते. त्याचबरोबर त्यांच्या रेट ऑफ इंटरेस्ट कमी झाला की त्यांच्या सेविंगमध्ये वाढ होताना दिसून येते. अशा प्रकारचे एक्सेप्शनल केस देखील आपल्याला आढळून येतात. अशा बाबतीत अशा केसेस कधी होतात तर एखाद्या व्यक्तीला फिक्स इंटरेस्टच्या माध्यमातून फिक्स इन्कम जनरेट करायचं असतं, त्यावेळेला अशा प्रकारचे आपल्याला केस दिसून येतात. हे आपण एक एक्झाम्पलच्या माध्यमातून समजून घेऊया. तर आपल्याला समजा एखाद्या व्यक्तीला त्याला इंटरेस्टमधून इन्कम जनरेट व्हायचं आहे, ते त्याला 10 रुपये जनरेट करायचं आहे, 10 रुपयाच्या वरती त्याला इन्कम जनरेट करायचं नाही आहे इंटरेस्टच्या माध्यमातून. तर त्याला आपल्याला रेट ऑफ इंटरेस्ट दिलेले आहेत, 10 रुपये इंटरेस्ट रेट चालू आहे. आपल्याला समजा 10 रुपये इंटरेस्ट रेट चालू आहे आणि त्याला 10 रुपयेच इन्कम जनरेट करायचं आहे. तर त्याचं सेविंग हे 100 रुपये आपल्याला दिसून येईल. म्हणजे तो जेव्हा एखाद्या बँकमध्ये सेविंग अकाउंटमध्ये 100 रुपये ठेवेल तेव्हा त्याला 10 रुपये रेटच्या माध्यमातून त्याला इंटरेस्ट रेटच्या माध्यमातून त्याला 10 रुपये इन्कम जनरेट होईल. परंतु जेव्हा बँक तो इंटरेस्ट रेट कमी करेल, 5 रुपयापर्यंत आणलेला दिसेल, म्हणजेच तो इंटरेस्ट रेट कमी झाला, म्हणजेच त्या सप्लाय देखील आपल्याला कमी झालेला दिसला पाहिजे. परंतु तसं न होतं त्याला इन्कम हे 10 रुपयापर्यंत जनरेट करायचं आहे. त्याच्यासाठी त्याला सेविंग हे 200 रुपयाचं करावं लागतं. कारण जेव्हा तो 200 रुपये एखाद्या सेविंग अकाउंटमध्ये ठेवेल तेव्हा त्याला 5 रुपये इंटरेस्टच्या माध्यमातून त्याला 10 रुपये इन्कम जनरेट होऊ शकतं. आणि जर समजा बँकेने इंटरेस्ट रेट वाढवला, जर 10% त्याला 20% नेऊन ठेवला, म्हणजे 20% इंटरेस्ट रेट केला,
तर त्याला 10 रुपयेच इन्कम जनरेट करायचं आहे त्या व्यक्तीला, मग त्याला 50 रुपये सेविंग अकाउंटमध्ये ठेवणं गरजेचं आहे. कारण 50 रुपये जर त्याने ठेवले तर 20% माध्यमातून त्याला 10 रुपये इन्कम जनरेट होईल. अशा प्रकारचे एक्सेप्शनल केसेस देखील आपल्याला सेविंगच्या सेविंगमध्ये दिसून येतात. म्हणजे एखाद्या व्यक्तीचा इंटरेस्ट असतो की फक्त त्याला इन्कममधून इंटरेस्ट रेटमधून त्याला ठराविक फिक्स इन्कमच जनरेट झालं पाहिजे. अशा प्रकारच्या केसमध्येही अशा प्रकारचा आपल्याला एक्सेप्शनल केस दिसून येते. अशा प्रकारच्या केसमध्ये आपल्याला सप्लाय कर हा कॅपिटल सप्लाय कर हा आपल्याला बॅकवर्ड गेलेला दिसतो. ज्याप्रमाणे आपल्याला लेबर सप्लायमध्ये ज्याप्रमाणे आपल्याला सप्लाय कर हा बॅकवर्ड गेलेला दिसतो, त्याचप्रमाणे आपल्याला यामध्ये देखील सप्लाय कर हा बॅकवर्ड गेलेला दिसून येतो. Next is expectation of change in the price in the immediate future. If with the slight rise in the price of commodity, some of the seller expect a further rise in the price in immediate future, its total supply may be decline in the current period. Opposite should be the case in the price commodity fails. म्हणजेच आपल्याला नेक्स्ट केस दिली आहे ती म्हणजे एक्सपेक्टेशन ऑफ चेंज इन द प्राईज इन द इमिडिएट फ्युचर. म्हणजेच त्या प्रोडक्टची प्राईज आहे ती आपल्याला इमिडिएट फ्युचरमध्ये आपल्याला चेंज झालेली दिसून येईल असं जे एक्सपेक्टेशन असतं प्रत्येक सेलरचं, त्याचं देखील आपल्याला सप्लायवरती इफेक्ट झालेलं दिसून येतं. म्हणजे लॉ ऑफ सप्लायवरती इफेक्ट झालेला दिसून येतो. तर कशा पद्धतीने, तर एखाद्या वेळी समजा प्राईजमध्ये एखाद्या गोष्टीच्या प्राईजमध्ये थोडासा चेंज झाला, म्हणजे ती प्राईज थोडीशी वाढली समजा, तर सेलरचं एक्सपेक्टेशन काय असतं की आता प्राईज वाढली म्हणजे फ्युचरमध्ये देखील ह्याची प्रोडक्टची प्राईज वाढू शकते. म्हणजेच इमिडिएट फ्युचरमध्ये त्याची प्राईज अजून वाढू शकते, म्हणजेच आपल्याला जास्त प्रॉफिट होईल. म्हणून तो त्यावेळी त्या प्रोडक्टचा जो सप्लाय मागवायचा असतो तो थांबवून ठेवतो. म्हणजे त्यावेळी तो त्या प्रोडक्टसाठी डिमांड करत नाही. जो सेलर आहे तो सप्लाय करत नाही, त्याचा सप्लाय थांबवून ठेवतो. कारण पुढील काही फ्युचर पिरियडमध्ये त्याची प्राईज वाढू शकते व तिथे आपल्याला जास्त प्रॉफिट मिळू शकतो. त्यामुळे तो सप्लाय करत नाही त्या प्रोडक्टचा. अशावेळी प्रोडक्टची प्राईस वाढून देखील थोड्या प्रमाणात वाढली तरी आपल्याला सप्लायमध्ये घट झालेली दिसून येते. अशा प्रकारे आपल्याला लॉमध्ये एक्सेप्शन दिसून येतात. तर काही विरुद्ध देखील दिसून येतं. म्हणजेच एखाद्या प्रोडक्टची प्राईज ही आपल्याला कमी झालेली दिसली, काही पिरियडमध्ये थोडी कमी झाली, थोड्याशा स्लाइटली चेंजने कमी झाली, तर सेलरचं एक्सपेक्टेशन असतं की आता फ्युचरमध्ये अजून ती प्राईज कमी होईल. त्यामुळे तो पटापट सप्लाय करून ते प्रोडक्ट आपल्याकडचे संपवायचा मार्गावर असतो. म्हणजे संपवण्यासाठी तो प्रयत्न करत असतो. म्हणजे तो जास्तीत जास्त सप्लाय हा वाढवत असतो त्या प्रोडक्टचा, जेणेकरून आपल्याला आता प्राईज कमी झाली तरी पण जेवढा प्रॉफिट होईल त्या आपल्याला जास्तीत जास्त प्रॉफिट करता येईल. जेणेकरून फ्युचरमध्ये ती प्राईस कमी झाल्यामुळे आपल्याला जास्त तोटा होणार नाही, यासाठी तो सप्लाय वाढवून आपली प्रोडक्ट सेल करत असतो. अशा पद्धतीने एक्सेप्शनल केस देखील आपल्याला आयडेंटिफाय होत असतात लॉ ऑफ सप्लायला. म्हणजेच या माध्यमातून जेव्हा प्राईस थोडीशी कमी वाढली तरी देखील सप्लाय आपल्याला कमी झालेला दिसतो, त्याचबरोबर प्राईस थोडी कमी झाली तरी सप्लाय आपल्याला वाढलेला दिसतो. अशा पद्धतीने लॉ ऑफ सप्लायला एक्सेप्शन दिसून येतात. नेक्स्ट इज इमिडिएट नीड फॉर कॅश. If a seller is hard pressed for money and if he required immediate a particular amount of money, he would supply a large amount of commodity at a lower price and a similar amount of commodity at a higher price. म्हणजेच आपल्याला नेक्स्ट एक्सेप्शन दिलं आहे ते म्हणजे एखाद्या सेलरला इमिडिएट कॅशची गरज असेल तर अशा वेळी देखील आपल्याला एक्सेप्शन लॉ ऑफ सप्लायमध्ये एक्सेप्शन दिसून येतं. म्हणजे त्याला कॅशची जास्तीत जास्त गरज असल्यामुळे तो ज्या प्रमाणात आपले हाय प्राईजला ज्या प्रमाणात कमोडिटी सप्लाय करत होता त्याच प्रमाणात तो लो प्राईजला त्याला कॅशची गरज असल्यामुळे लो प्राईजमध्ये देखील त्याच प्रमाणात तो कमोडिटीचं सप्लाय करत असतो. कारण त्याला जास्तीत जास्त पैशाची गरज असते. जेव्हा त्याला पैशाची गरज असतो तो त्याच प्रमाणात मोठ्या प्रमाणात सप्लाय हा लो प्राईजमध्ये करत असतो. कारण त्याला जास्तीत जास्त पैसा हा कवर गरज असते पैशाची. त्यामुळे तो जास्तीत जास्त सप्लाय कशा पद्धतीने होईल, जरी प्राईस कमी झाली तरी चालेल परंतु जास्तीत जास्त सप्लाय कसा होईल त्याच्याकडे तो लक्ष देत असतो. आणि हायर प्राईजमध्ये देखील तो त्याच प्रमाणात सप्लाय करत असतो. अशा प्रकारच्या एक्सेप्शनल केसेस आहेत त्याच्या माध्यमात जे लॉ ऑफ सप्लायला एक्सेप्शन करत असतात. नेक्स्ट इज रेअर कलेक्शन. इन द केस ऑफ रेअर कलेक्शन लाईक ओल्ड कॉइन, स्टॅम्प, पेंटिंग एक्सेट्रा, सप्लाय कॅन नॉट बी इन्क्रीज इवन इफ देअर इज अ इन्क्रीज इन द प्राईज.
म्हणजेच आपल्याला नेक्स्ट एक्सेप्शनल केस दिली आहे ते म्हणजे रेअर कलेक्शन, म्हणजेच रेअर गोष्टी जे आपल्याला कलेक्शन करायचा काही लोकांना छंद असतो. अशावेळी या रेअर कलेक्शनच्या गोष्टींमध्ये म्हणजेच रेअर ओल्ड कॉईन असतील किंवा स्टॅम्प असतील किंवा पेंटिंग्स असतील, अशा प्रकारच्या कलेक्शनच्या वेळी देखील आपल्याला एक्सेप्शन लॉ ऑफ सप्लायला एक्सेप्शन दिसून येते. म्हणजेच अशा प्रकारच्या गोष्टींच्या प्राईस कितीही वाढल्या तरी आपल्याला त्यांचा सप्लाय हा तेवढ्याच प्रमाणात तोच राहिलेला दिसतो. म्हणजेच प्राईस वाढली म्हणून त्यांचा सप्लाय आपल्याला जास्त झालेला दिसून येत नाही. अशा प्रकारचे एक्सेप्शन आपल्याला दिसून येतात. कारण रेअर कलेक्शनमध्ये या गोष्टी या देखील रेअर असतात, त्यामुळे त्यांचं सप्लाय आपण प्राईस वाढली म्हणून त्याचं सप्लाय करणं हे पॉसिबल होत नसतं. कारण त्या रेअर गोष्टी असल्यामुळे त्यांचा सप्लाय हा इझिली होत नाही. त्यामुळे जरी त्यांची प्राईस वाढली तरी आपण त्याचा सप्लाय त्या प्रमाणात वाढू शकत नाही किंवा तो जेवढा पहिला सप्लाय आहे त्याच प्रमाणात राहू शकतो जरी त्याची प्राईस वाढली तरी. त्यामुळे रेअर कलेक्शनमध्ये देखील आपल्याला लॉ ऑफ सप्लायला एक्सेप्शन दिसून येतं. नेक्स्ट इज क्लोजर ऑफ बिझनेस. इफ द बिझनेस फर्म इज क्लोजिंग डाऊन, द फर्म मे ऑफर अ गुड्स ॲट द लोअर प्राईस टू द क्लिअर द स्टॉक. म्हणजेच आपल्याला नेक्स्ट एक्सेप्शन दिलं आहे ते म्हणजे क्लोजर ऑफ बिझनेस. म्हणजेच एखादा बिझनेसमॅन आहे तो आपल्याला आपला बिझनेस क्लोज करायला बघतो आहे, म्हणजे तो बिझनेस आपल्याला थांबवत आहे किंवा थांबवायचा आहे, त्याला क्लोज करायचा आहे आपला बिझनेस. अशावेळी आपल्याला ते एक्सेप्शन दिसून येतं. म्हणजे त्याच्याकडे असलेला गुड्स म्हणजे त्याच्याकडे असलेले काही जे कमोडिटीज आहेत किंवा प्रोडक्ट आहेत तो लोअर प्राईजला देखील सेल करत असतो. कारण त्याला त्याचा बिझनेस बंद करायचा असतो. त्यामुळे त्याच्याकडे असलेला जो काही प्रोडक्टचा स्टॉक आहे तो त्याला संपवायचा असतो. त्याच्यासाठी तो लोअर प्राईजमध्ये देखील सप्लाय करून आपले गुड्स संपवायचा प्रयत्न करत असतो. त्यामुळे लोअर प्राईजला तो आपला स्टॉक क्लिअर करत असतो. अशावेळी देखील आपल्याला लॉ ऑफ सप्लायला एक्सेप्शन दिसून येतात. म्हणजे लोअर प्राईजला तो मोठ्या प्रमाणात सप्लाय करून आपल्याकडचा स्टॉक हा रिकामी करत असतो. अशा प्रकारचे एक्सेप्शनल काही केसेस आहेत त्या आपल्याला लॉ ऑफ सप्लायमध्ये एक्सेप्शनल केसेस दिसून येतात.